Please rejoin the session first. How many are joined? Please rejoin first. Okay, so without wasting our time, we are directly starting this session. So Workmen's Compensation Act 1923. So there are so many different acts for the laborers. First is Minimum Wages Act, that it was for established in 1948. Now this is Workmen's Compensation Act 1923. Some highlights we will discuss with this. Now the objectives of this particular act is to provide the workmen and or their dependents some relief in case of the accidents arising out of and in the course of the employment and causing either death or disablement of the workmen. Okay, so the main aim is to provide some relief in terms of the money. Okay, if any accident is going to arise or some untoward incidents is going to happen while working on the site. Okay, so the labor has got some relief. Okay, that is why this act is there. Scope and coverage. This act extends to the whole of India. Okay, it is applicable everywhere. The workmen whose occupation is hazardous, like mine workers, okay, jem khani madhe kaam kartat kiwa chemical factories madhe kaam kartat, should be included within the scope of this act. It applies to workmen employed in the factories, mines, plantations, transport establishment, construction work. This is very important for us. Railways, ships, circuses, and other hazardous occupations. And employment specified in the Schedule 2 of this particular act. Okay, this act does not apply to the members of armed forces of the union and those workers who are insured under the Employee State Insurance Act 1948. Okay,
This coverage of this act is also to cooks employed in the hotels and restaurants also. Okay, म्हणजे जे कुक आहेत हॉटेल आणि रेस्टॉरंट त्यांना सुद्धा लागू होत नाही. कुणाला लागू होत नाही? फक्त आर्म फोर्सेस, म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये आर्म फोर्सेस मध्ये एम्प्लॉयर आहेत आणि ज्यांना ऑल फॅसिलिटीज आहेत ऑलरेडी, ज्यांचा इन्शुरन्स असतो, ज्यांना मेडिक्लेम असतो. आता कन्स्ट्रक्शन साईटवरचे लेबरचा कोणी इन्शुरन्स काढलेला असतो का? ठीक आहे, किंवा त्याला काय FPF फॅसिलिटीज दिलेल्या असतात का? ऑल मेडिकल फॅसिलिटीज सर्व काही, की बाबा तू आजारी पडला तर तुझं सगळं मेडिकल एक्सपेन्सेस नाही. ठीक आहे, कारण ते कॉमन वर्कर्स असतात, त्यांचा एक्सपेन्सेस कोणी बिअर करत नाही. मग त्यासाठी हे वर्कमॅन कॉम्पन्सेशन ऍक्ट आहे. ठीक आहे, डेफिनेशन्स आहेत सेक्शन 2 मध्ये. कमिशनर, डिपेंडंट, एम्प्लॉयर, डिसेबल, वेजेस, वर्कमॅन, आपण काय काय डिस्कस करूया. डिपेंडंट कोण असतात? ठीक आहे, डिपेंडन्स, डिपेंडंट मीन्स, मी थोडंसं फास्ट घेतोय बरं का, कारण आपल्याला संपवायचं आहे. तुम्हाला माहिती असं म्हणून हा पॉईंट घेतलेला आहे सिलेबसमधला. डिपेंडंट मीन्स एनी ऑफ द फॉलोइंग रिलेटिव्ज ऑफ द डिसीज्ड वर्कमॅन. ठीक आहे, ज्याचा मृत्यू झाला आहे, डिसीज म्हणजे मृत घोषित, मृत होणे. ठीक आहे, किंवा काहीतरी इजा झाली, हानी झाली मोठी. अ विडो, विडो म्हणजे विधवा. ठीक आहे, अ मायनर लेगिमेट ओर अडॉप्टेड सन ओर अनमॅरिड लेगिमेट. ओके, ओर अडॉप्टेड डॉटर ओर विडोड मदर. Okay, if wholly dependent on the earnings of the workman at the time of his death, a son or a daughter who has attended at the age of 18 years or who is infirm, who is having the, what can I say, matured person, they will get some compensation. Okay. Widower, vidhvela betu shakta, parent other than the widowed mother, minor ligaments, majitansa, एखादा कामगार असेल त्याचा मुलगा किंवा मुलगी किंवा त्याची पत्नी किंवा त्याचे आई वडील, आई किंवा वडील जो कोणी असेल, त्यांना त्याचं कॉम्पन्सेशन भेटू शकतं. आता पूर्वीच्या काळी कॉम्पन्सेशन किंवा त्या बदल्यात नोकरी भेटायची. म्हणजे जर एखाद्या MSME मध्ये जर एखादा व्यक्ती, एखादा कामगार आहे, ठीक आहे, इलेक्ट्रिशियनचं काम करत होते आणि अचानक दुर्दैवाने शॉक लागलाय आणि काम करत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्या केसमध्ये मग त्या माणसाच्या किंवा त्यांच्या ऐवजी, त्या वर्करच्या ऐवजी त्याच्या फॅमिली मेंबर्सला कुणाला तरी जॉब अपॉइंट केला जायचा. इव्हन इन STs मध्ये सुद्धा तसंच होतं. ठीक आहे, पोलीस खात्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असाल, पण पोलीस खात्यामध्ये रुल्स अँड रेग्युलेशन नुसार जावं लागतं. ठीक आहे, म्हणजे त्याचे जे टेक्निकल आस्पेक्ट आहेत तुमचं रिलेटेड टू स्ट्रेंथ ऑफ युअर बॉडी, ठीक आहे, ते फुलफिल झाले पाहिजेत. हे नियमावली होती की आधी सर्व्हिस दिली जायची त्यांच्या बदल्यात, किंवा आताही अजून आहे, 2 वर्ष आधीच VRS घेतलं जातं. ठीक आहे, अर्ली रिटायरमेंट घेतली जाते आणि त्या बदल्यात तुमच्या मुलाला किंवा फॅमिलीतल्या एखाद्या मेंबरला नोकरी अपॉइंट केली जाते. ठीक आहे, नगर परिषद, नगरपालिकेत तुम्हाला असं खूप बघायला भेटतं, नगरपालिकेचा एखादा कर्मचारी असतोय त्याच्याऐवजी मुलाला लावतोय वगैरे, असं बऱ्याचशा ठिकाणी बघितलं. ठीक आहे, सो एम्प्लॉयर म्हणजे कोण असतं नेमकं? अँड अ पर्सन ओर अ बॉडी ऑफ द पर्सन वेदर इनकॉर्पोरेटेड ओर नॉट. ठीक आहे, हे डेफिनेशन दिलेले आहेत. आता हे बघा डेफिनेशन्स. वर्कमॅन मीन्स एनी पर्सन हु इज अ रेल्वे सर्वंट एज डिफाईन इन द क्लॉज 34 ऑफ द सेक्शन 2 ऑफ द रेल्वेज ऍक्ट. ठीक आहे, किंवा अ कॉन्ट्रॅक्ट वर्कर, अ मास्टर, अ सीमॅन ओर अदर मेंबर ऑफ द क्रू ऑफ द शिप. म्हणजे प्रत्येक एजन्सीनं स्वतःची एक डेफिनेशन आहे वर्कमॅनची. रेल्वेचं वेगळे आहे, रेल्वेचे वर्कमॅन म्हणजे वेगळी डेफिनेशन आहे. पण कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये वर्कमॅनची वेगळी डेफिनेशन आहे. शिपमध्ये काम करत असताल त्यांची वेगळी डेफिनेशन आहे. ठीक आहे, कॉम्पन्सेशन, येस, हां, किती भेटते ते महत्वाचं आहे. पहिलं आहे लायबिलिटीज काय आहेत. ही मस्ट बी द वर्कमॅन विद इन द मिनिंग ऑफ दिस ऍक्ट. पर्सनल इंजुरी मस्ट हॅव बीन कॉज्ड बाय द ऍक्सिडेंट. ठीक आहे, नाही तर स्वतःहून स्वतःला घात केला आणि मग मला त्या बदल्यात पैसे द्या, कुणीही पैसे देणार नाही. द ऍक्सिडेंट मस्ट हॅव अराइजन आउट अँड इन द कोर्स ऑफ द एम्प्लॉयमेंट. ओके, द इंजुरी कॉज्ड बाय द ऍक्सिडेंट मस्ट हॅव रिझल्टेड इन द वर्कमॅन्स डेथ ऑर परमनंट टोटल डिसेबलमेंट ऑर टेम्पररी डिसेबलमेंट. ठीक आहे, नाही तर उगा खर्चटले 10,000 रुपये सर मला आता द्या, कुणी देणार नाही. ठीक आहे, इंजुरी कशी असली पाहिजे? इट मे लीड टू दिअर डेथ ऑर इट मे टू लीड टू दी डायरेक्टली परमनंट डिसेबलमेंट. हात तुटलाय, पाय तुटलाय, काहीतरी झालंय किंवा टेम्पररी डिसेबलमेंट. ठीक आहे, तरच तुम्हाला पैसे भेटतात त्या बदल्यात. आता किती भेटतात ते दाखवतो मी. इन्सिडेंटल इज इम्पॉर्टंट इन इंजुरी अराइजिंग. ओके,
हाँ जे डिसेबलमेंट है त्याचे काही प्रकार आहेत, पार्शियल डिसेबलमेंट, टेम्पररी पार्शियल डिसेबलमेंट, परमनंट पार्शियल डिसेबलमेंट, टोटल डिसेबलमेंट, टेम्पररी आणि परमनंट. ठीक आहे, हे डिसेबलमेंटचे काही पर्सेंटेज. हां यस, कॅल्क्युलेशन ऑफ दी कॉम्पेन्सेशन. आता हे कॉम्पेन्सेशन नुसते कागदावर येतात, प्रत्यक्षामध्ये मात्र हे जे कॉम्पेन्सेशन असतात ते कॉम्पेन्सेशन त्या प्रमाणात भेटतही नाहीत. किंवा त्याचं काय कुठं असं कॅल्क्युलेशन, आता सपोज तुमच्या हातून एखादा ऍक्सिडेंट झाला गाडी चालवताना, ठीक आहे, आणि तो व्यक्ती खूपच भांडकुट तो म्हणला आता नाही बाबा माझा एक व्यक्ती डेथ झाला आहे तुमच्यामुळे या ऍक्सिडेंटमुळे, सरस्वती तुझी चुकी आहे, तर मग त्या केसमध्ये तो ऐकतोय का नाही? मग तिथं तो तुमच्याकडनं पैसे मागतोय, 5 लाख रुपये द्या, 10 लाख रुपये द्या. ठीक आहे, पण ऍक्च्युली कसं काढत असतात, ठीक आहे, हे फॉर्म्युला आहे, ऍक्च्युअलमध्ये फॉर्म्युला काय काम करत नाही, ऑन साईट किंवा कॅल्क्युलेशन हे मात्र वेगळेच असतात. ठीक आहे, अमाऊंट ऑफ कॉम्पेन्सेशन कसं ठरवलं जातं, इन केस ऑफ डेथ 50% ऑफ दी मंथली वेजेस मल्टीप्लाइड बाय रिलेवंट फॅक्टर, ओके, और ₹80,000 विच एवर इज मोर, ओके, 50% ऑफ दी मंथली वेजेस. ठीक आहे, पगाराचा अर्धा पगार, म्हणजे जो काय पगार असेल त्याचा अर्धा पगार, ठीक आहे, एक वर्षासाठी म्हणा किंवा जे काय असेल त्याचं, किंवा 80,000 याच्यापेक्षा जे काय अमाऊंट जास्त असेल. परमनंट टोटल डिसेबलमेंट 60% ऑफ दी मंथली वेजेस और 90,000 विच एवर इज मोर. ठीक है, परमनंट पार्शियल डिसेबलमेंट 60%, टेम्पररी डिसेबलमेंट 25% ऑफ दी मंथली वेजेस. परत वन्स अगेन आई एम रिपीटिंग, नथिंग इज बीन फॉलोड ऑन द साइट, इट इज जस्ट फॉर युअर इन्फॉर्मेशन. ओके, कुठल्या एम्प्लॉयर्स लायबल नसतात असं कॉम्पन्सेशन मिळवण्यासाठी. द इंजुरी डज नॉट रिझल्ट इन द डिसेबलमेंट फॉर अ पिरियड ऑफ एक्सेडिंग 3 डेज, म्हणजे 3 दिवसाच्या आज जर तुम्ही बरे झालात तर तुम्हाला कुठले कॉम्पन्सेशन भेटत नाही. ठीक आहे, छोटी किरकोळ इंजुरी असेल तर, ठीक आहे, और द इंजुरी अशा जर असेल तर तुम्हाला ते लायबल कन्सिडर करत नाहीत. ओके, दॅट्स इट अबाउट दी दिस पर्टिक्युलर ऍक्ट, दॅट इज वर्कमॅन कॉम्पन्सेशन ऍक्ट. आय विल शेअर द न्यू स्क्रीन अगेन बिकॉज वी हॅव टू फिनिश इट फास्टर. Last point is nothing but take a look at BOT. Give me 1 minute, I will share the new screen. Yes, easement rights. Okay, again, what is easement? Okay, easement right means what is then? What is easement? That we are going to study. Okay. Now, easement is a easement gives us legal rights to someone to use your land for a specific purpose. What are easements? An easement gives us legal rights to someone to use your land for a specific purpose. Types of easement kya kya hai? Utility easements, private easement, easements by necessity, prescriptive easements, public easement. Okay, easement mujhe kya hai? So easement is nothing but legal rights to someone to use their land, okay, for a specific purpose. Okay, yala easement kasa mhatla jata, basically easement cha funda kadhi vaparla jato he hi sangto mi tumhala. सपोज तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहता, तर अपार्टमेंटमध्ये काय तुमचं एकटेच घर असतं का? नाही, एका फ्लोअरला कमीत कमी 4 ते 5 तुमचे फ्लॅट्स असतात, ठीक आहे, तुमच्या शेजारी. तर मग या केसमध्ये टू मेक द यूज ऑफ कॉमन पॅसेज, ओके, कॉमन पॅसेज असेल, फुटवेज असतील, राईट ऑफ वे असेल, ठीक आहे, किंवा पाईपलाईन्स असतील, तर ह्याचा तुम्ही यूज करताय. कॉमन पॅसेज सगळ्यांना तुम्ही यूज करू शकता. असं काय असतं की बाबा नाही एक फ्लोअर आहे त्याच्यामध्ये 4 फ्लॅट्स आहेत आणि प्रत्येकानं कंपाऊंड त्या फ्लॅटमध्ये कंपाऊंड बांधलंय की माझ्या घरामध्ये एंट्री मारण्यासाठी एवढंच रस्ता आहे, असं काही नसतं. एक कॉमन पॅसेज असतो सर्वांना, बेसिकली अपार्टमेंटचा एक्झाम्पल खूप सोपं आहे समजण्यासाठी. हा कॉमन पॅसेज सगळेजण वापरू शकतात. मग हा काय करतो, इंडिकेट काय करतोय, इट इज नथिंग बट इजमेंट, व्हॉट वी कॉल्ड इट एज, इट इज नथिंग बट इजमेंट. सो इजमेंट इज नथिंग बट द लीगल राईट्स टू समवन to use your land for a specific purpose. मग मी कॉमन पॅसेज चालण्यासाठी, वॉकिंग साठी वापरतोय, आय एम हॅव्हिंग द टोटल राईट टू युज दॅट, ओके, सो दॅट इज नथिंग बट
इज बिट्राइज. ठीक है, आपण बघा शेजाऱ्यांच्या संगनमताने कंपाउंड वॉल बांधतो, दोघांची जर कॉमन भिंत असेल, ठीक आहे, किंवा कॉमन भिंत आहे, रो हाऊसेस बेसिकली, रो हाऊस मध्ये तुम्हाला बघायला भेटतं घराला घर चिटकून असतात. मग या केस मध्ये जर एखाद्याला नवीन रूम बांधायची तुमच्या शेजाऱ्याला, तर ऍटलीस्ट त्याला फक्त तीनच वॉल बांधावी लागते, चौथी वॉल ही तुमच्या घराची असते कॉमन आहे की, त्यामध्ये तिथं तुमचं तुम्ही त्याच्याकडून पैसे घेऊ शकता. ठीक आहे, तर ती कॉमन वॉल येते. किंवा कंपाऊंड असेल, कंपाऊंडची भिंत आहे, दोन घरांच्या कंपाऊंडची भिंत, ती कॉमन असू शकते, कॉमन वॉल असू शकते. ठीक आहे, दोन घराच्या मध्ये एकच कंपाऊंडची भिंत आहे. ठीक आहे, पुढच्या बाजूच्या तीन साइड वेगळ्या वैयक्तिक राहणार, पण कुठली तरी एक बाजू ही कॉमन येतं. ठीक आहे, सो दॅट इज नथिंग बट यू आर हॅव्हिंग द लिबर्टी टू यूज दॅट वॉल ऑल्सो. तसंच मी जसं अपार्टमेंटचं एक्झाम्पल सांगितलं, कॉमन पॅसेज असतो, तो कॉमन पॅसेज सगळे लोक वापरू शकतात. सो हे काय इंडिकेट करतं, इट इज नथिंग बट द लीगल राईट दॅट वी हॅव, लीगल राईट्स टू समवन टू यूज युअर लँड फॉर अ स्पेसिफिक पर्पज. इजमेंटचे टाइप्स कुठले कुठले आहेत, युटिलिटी इजमेंट, प्रायव्हेट इजमेंट, इजमेंट ऍट द नेसेसिटी, प्रिस्क्रिप्टिव्ह, इतकं डिटेल पार्ट नाही तुम्हाला. ठीक आहे, या इजमेंट मध्ये एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची, इजमेंट म्हणजे काय असतं, इजमेंट राईट्स म्हणजे काय असतं. इजमेंट राईट म्हणजे तुम्हाला एक कॉमन, तुम्हाला एक लीगल राईट्स आहेत. ठीक आहे, दुसऱ्या एखाद्याची लँड युज करण्यासाठी काहीतरी तुमच्याकडे कॉमन किंवा तुमच्याकडे लीगल राईट्स आहेत. मी जसं एक्झाम्पल सांगितलं, कॉमन पॅसेज असेल. ठीक आहे, त्यानंतर तुमचा फुटपाथ असेल. आता फुटपाथ हा तुमच्या सपोज कॉलनीमध्ये तुम्ही जॉगिंग ट्रॅक केलेला आहे. ठीक आहे, तुमचं एक कॉलनी आहे मस्तपैकी, सोसायटी केलेली, सोसायटीचं छोटंसं गार्डन तुम्ही बांधलं. ते गार्डन काय फक्त पहिल्या 10 लोकांनाच किंवा जे सोसायटीचा सेक्रेटरी तोच वापरू शकतो का? नाही, कोणी वापरू शकतो. मंदिरात काय सगळेच जातात ना, बरोबर आहे. So, for going into the temple or for going into the garden or for using that jogging track, suppose, eka society na baanlela hai jogging track. So, society, privately hai, tensa own. Otherwise, jogging tracks ke wo garden hai je baanlela jata te kam, nagar palika je ke tumchi concern department asel, tensa dware kele jata. Okay? पण नाही बाबा, माझी ही कॉलनी आहे, माझ्या कॉलनीसाठी एक छोटस जॉगिंग ट्रॅक बांधायचा आहे. मग तुम्ही सरकारची परमिशन घेऊन तिथं काहीतरी कन्स्ट्रक्शन केलं, मस्त जॉगिंग ट्रॅक केला, क्लब हाऊस केलाय तुमच्या जागेमध्ये. ठीक आहे, त्या डेव्हलपरने तुम्हाला एक क्लब हाऊस बांधून दिलं. आजकाल आहे बघा, मुंबई सारख्या ठिकाणी जिथे G+50 किंवा G+100 स्ट्रक्चर्स आहेत, ठीक आहे, फॉर द रिक्रिएशन पर्पज क्लब हाऊस असतात. क्लब हाऊस म्हणजे तिथे छानपैकी तुम्ही कॅरम खेळू शकताय, टीव्ही बघू शकता मॅच वगैरे कॉमन मध्ये. ठीक आहे, किंवा इतर काही रिक्रिएशनचे तुमचे माध्यम असतात तिथे. सो ते तुम्हाला वापरायचा अधिकार सर्वांना असतो. जे काही तुमची G+100 स्टोरेज बिल्डिंग आहे, त्या जेवढ्या तिथे फ्लॅट ओनर्स आहेत, प्रत्येकाला ते वापरण्याचा अधिकार असतो. ठीक आहे, सो इजमेंट राईट्स म्हणजे हा वापरण्याचा अधिकार थोडक्यात. ठीक आहे, आय होप नाऊ दिस इज क्लिअर टू एव्हरीवन, इजमेंट राईट्स. Okay, I hope there will be no doubt. Now I will share the next part, because isn't right, only this part is there for you. Nothing is descriptive. Last point that we are going to start. Yes, my screen is visible, na? BOT and BOOT or the BOLT. Okay, now already you are familiar with this, but still I will take a recap. Okay, how it has been there. BOT stands for the built, operate and transfer, while your BOOT stands for built, own, operate and transfer. Okay, so this is the difference. So in case of the BOT or the BOOT, okay, at first we are going to study this particular part, public private partnership. Okay, triple P concept we called it as. Okay, it's not it stands for the public private partnership. So public private partnership means an arrangement between the government or the government owned entity or a private sector for the provision of the public assets. Manje ekada project asto, ata baga sarkar kade tevada fund available nasto. Okay, mala 500 kilometer cha rasta kiwa 1000 kilometer cha rasta bandhaycha ani 50,000 crore cost ahe. Okay, ek super way mala bandhaycha ahe. सरकारकडे पैसा नाही आहे, स्टेट गव्हर्नमेंटकडे पैसा नाही. मग या केसमध्ये काय केलं जातं, बेसिकली भारतामध्ये तर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप रेल्वे असेल सगळीकडे आहे. शक्य जास्तीत जास्त तुम्हाला रेल्वेज किंवा रोडवेच्या प्रोजेक्टमध्ये बघायला भेटतील. ट्रिपल पी किंवा याला P3 कन्सेप्ट असं म्हटलं जातं, कन्सेप्ट ऑफ P3.
पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. तर या केसमध्ये काय केलं जातं, मग गव्हर्नमेंट काय करते, प्रायव्हेट कंपनीला सांगते की तुम्ही तेवढा पैसा इन्व्हेस्ट करा, ठीक आहे, अर्धा आम्ही इन्व्हेस्ट करतोय अर्धा तुम्ही करा, किंवा जे काही तुमच्या कंडिशननुसार ठरलेलं असेल, ठीक आहे. मग ते इन्व्हेस्ट करून मग तो प्रोजेक्ट सँक्शन प्रोजेक्ट तयार करतात, ठीक आहे, रोड कन्स्ट्रक्शन असेल जे काय असेल. त्यानंतर प्रायव्हेट कंपनी त्यांचा जो काही शेअर असेल तो शेअर वसूल करते इन टर्म्स ऑफ द टोल जो काय कलेक्ट होतोय, आणि वसूल केल्यानंतर त्यानंतर तो गव्हर्नमेंटला हँड ओव्हर केला जातो, ठीक आहे, आफ्टर स्पेसिफिक पिरियड जो काय त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ठरलेला असेल. तर हे झालं पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, ठीक आहे, अशा पद्धतीने असतं. भारतामध्ये खूप चालतं कारण आपल्याकडं त्याशिवाय पर्याय नाही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपशिवाय, सरकारकडे पैसा तितक्या प्रमाणात नाही आहे, ठीक आहे. पण आपले प्रोजेक्ट्स काय छोटे नाही आहेत, 50,000 crore अशा काहीतरी कॉस्टमधले प्रोजेक्ट्स आहेत, ठीक आहे. मग ह्या पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपचे टाइप्स आहेत, हे BOT दॅट इज बिल्ट ऑपरेट अँड ट्रान्सफर, BOO बिल्ट ओन ऑपरेट, देन BOBOOT बिल्ट डिझाईन, सॉरी बिल्ट ओन ऑपरेट अँड ट्रान्सफर, देन BOLT एक आहे त्याच्यामध्ये बिल्ट ओन लीज अँड ट्रान्सफर असं म्हटलं जातं BOLT, ठीक आहे. त्यानंतर डिझाईन बिल्ट ऑपरेट अँड ट्रान्सफर असं पण आहे DBFOT, ठीक आहे. असे खूप सारे प्रकार आहेत, त्यापैकी आपण BOT सर्वांना माहिती आहे, BOT आणि BOOT आपल्या सिलेबसमध्ये आहे. सो द BOT इज नथिंग बट अ टाईप ऑफ ॲग्रीमेंट वेअर द गव्हर्नमेंट दॅट इज प्रोजेक्ट स्पॉन्सर अलोज अ प्रायव्हेट एंटरप्रेनर प्रायव्हेट कंपनीला टू डिझाईन फायनान्स अँड बिल्ड द इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी. ओके, काय करते गव्हर्नमेंट, प्रायव्हेट कंपनीला अलो करते की त्यांनी त्याचं डिझाईन करावं, फायनान्स पण करावं, त्यांनीच पैसा ओतावा आणि त्यांनीच ती कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करावी. बेसिकली रोडमध्ये तुम्हाला बघता, रोड हा अशा आपल्याकडं जवळपास 70%-80% जास्त रोड हे BOT आहेत, ठीक आहे. म्हणजे प्रायव्हेट कंपनी बांधकाम करते, रस्ता पूर्ण बांधून घेते, त्यानंतर प्रायव्हेट कंपनीचा जो काही शेअर असतो, गुंतवणूक असतो, तेवढी ती गुंतवणूक ते वसूल करतात टोलच्या स्वरूपात, प्लस प्रॉफिट वसूल करतात आणि त्यानंतर ती सरकारला हँड ओव्हर केली जाते. इन रिटर्न द प्रोजेक्ट प्रोमोटर म्हणजे गव्हर्नमेंट इज परमिटेड टू कलेक्ट द टोल्स and operate the facility for a specified period during which he is expected to recover all his cost and earn the reasonable profit. theek hai, mi jasa mhantlo tumhala ki ekada company ne jar paisa invest kela hai tar ti company paisa vasul pan karnar na, ma vasul kasha swarupat karte, te toll cha swarupat vasul karte ani vasul kela nantar profit vasul karte ani tyanantar te government la hand over kela jata. ha khup sopa concept hai BOT. ata BOOT kay ahe? So it's a project based on the granting of occasion by the principal or to a promoter who is responsible for the construction, financing, operation and maintenance of a facility over the period of concession before finally transferring at a certain or no cost a fully operational facility to the principal. okay, म्हणजेच काय, तर बिल्ट ऑपरेट ओन अँड ट्रान्सफर मध्ये साधा फरक आहे की या केसमध्ये बिल्ट एक प्रायव्हेट कंपनी करते, ऑपरेटही करते ती, ऑपरेट केल्यानंतर ती कंपनीकडे सगळे लीगल राईट्स असतात, कंपनी ओन त्यांनीच बांधलेलं असतं आणि जोपर्यंत त्यांचा नफा किंवा इतर काही गोष्टी त्यांचं जे काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल ती वसूल होत नाही तोपर्यंत ते पैसा कलेक्ट करतात आणि कलेक्ट केल्यानंतर ॲट अ फ्री कॉस्ट ओर ॲट अ सर्टन अमाऊंट they are going to hand over this project to the government office, government departments. okay, that is nothing but BOOT. theek hai, aplyakade BOT saglyat jast chalta, parat ekda mi sangto tumhala. So ownership kuna degree of private sector involvement khali baga, theek hai, BOT or BOOT asset ownership private ani public doni le asu shakte, theek hai. ownership and that is owner and the management private, capital investment company nas karaycha aahe, risk company nas ghaycha aahe, duration asnare 25-30 years an tyanantar to government la handover kela jato. ata BOT 25-30 years kay sagle sala 25-30 years nasto, theek hai, lease varti 8-15 years aahe, tyanantar jasa contract asel 10 years aahe, 20 years aahe, 30 years aahe, basically road sathi service like ki 20-30 years असते आणि त्यानुसारच त्याचा कॉन्ट्रॅक्टचा पिरियड डिझाईन केलेला असतो, ठीक आहे. ॲडव्हान्टेजेस काय आहेत BOT आणि BOOT चे, युज ऑफ द प्रायव्हेट सेक्टर फायनान्सिंग टू प्रोव्हाइड द न्यू सोर्सेस ऑफ कॅपिटल
ability to accelerate the development, fast काम होतात, कारण private company त्यांनी स्वतःचा पैसा वतलेला असतो, त्यामुळे ते fast काम करतात with good quality. Okay, then use of private sector capital म्हणजे पैसा, initiative and know how to reduce the project construction cost. Okay, त्यानंतर allocation of the private sector of the project risk, कारण commercial ही जी risk असते ती private sector ज्या company ने गुंतवणूक केली risk ही त्यांनाच associate असते. Okay, ठीक आहे, त्याचे ॲडव्हान्टेजेस आहेत, डिसॲडव्हान्टेजेस सुद्धा आहेत. ट्रान्झॅक्शन कॉस्ट आर हाय, द अमाऊंट इज 5 to 10% ऑफ द टोटल प्रोजेक्ट कॉस्ट ज्यावेळेस ट्रान्झॅक्शन करतो. नॉट सुटेबल फॉर द स्मॉलर प्रोजेक्ट, ठीक आहे, बीओटी छोट्या प्रोजेक्ट साठी नाही काम करत. ठीक आहे, बीओटी प्रोजेक्ट आर सक्सेसफुली ओनली वेन द सबस्टेन्शियल रेव्हेन्यूज आर जनरेटेड ड्युरिंग द ऑपरेशन फेज. जर तुमचा टोलच वसूल नाही झाला तर कुठली कंपनी फुकटामध्ये रोड बांधून देईल का? किंवा रोड बांधल्या कंपनीला जर टोलच मिळाला नाही, लोक पैसेच भर टोलच भरणार, कंपनी परत काम करेल का? नाही करणार. त्यामुळं सबस्टेन्शियल रेव्हेन्यू जनरेशन ज्या कंपनीने इन्व्हेस्टमेंट केलं ते खूप महत्वाचा फॅक्टर असतो त्यामध्ये. ठीक आहे, दॅट्स इट फॉर दिस पर्टिक्युलर पॉइंट. ओके, लेट मी स्टॉप हिअर. नाव स्टील इफ यू आर हॅव्हिंग एनी डाऊट यू कॅन आस्क मी. It's 248 and with that note we are going to conclude our unit number 5 also. Okay, I hope you get everything. Once again I will repeat, in the two envelope method, because that has been asked many times, it contains your income tax clearance certificate, okay, solvency certificate, then details of the technical person, details of plants, machineries, complete details of the work hand, then covering letter. Okay, एक्झाम मध्ये टू एनवलप मेथड बऱ्याच वेळेस विचारते, राईट अ शॉर्ट नोट ऑन टू एनवलप मेथड, मग काय काय असतं. ठीक आहे, सो दॅट इज ऑल अबाउट फॉर युनिट नंबर 5. इफ यू आर हॅव्हिंग एनी डाऊट प्लीज आस्क मी, आय विल गिव्ह सम टाइम टू यू. डू यू हॅव एनी डाऊट? If you are having any doubt, please ask me. I will take your attendance meanwhile. Okay, I will ask randomly to anyone. To whom I will ask? Santosh, roll number 35. Any doubt? Part samajhla? Kapil? Roll number 16, 28. Mahesh ji, roll number 31. Kai shanka? Kai doubt? Bhag samajhla? Nahi samajhla? Sir, kai doubt ahe? Amir? Please respond me in the chat box. Akash, Samarth, ikade koni Ajinkya, respond me in the chat box whether you are getting or not. Kai part is jo ajun samajla nahi sir. Okay, Ashish, roll number 33, newly added member. आकाश, आकाश बोरमानेकर, इनिश डाउट? सुभाष,
Subhash Pawar, Amruta Agarde, roll number 5. Any doubt? Ajinkya. Ajinkya ji, Ajinkya Suro se. If there is no doubt, then I want to conclude this session. Thank you for attending this session. I hope you are taking care of yourself and your family members. So please stay home, and we will meet tomorrow at what time? Tomorrow is Tuesday, na? Huh? Tomorrow at 10 a.m. And we are going to start our chapter number 6. Huh? That is totally related with the valuation. Now we are starting with the last portion of our syllabus, values and valuation. Okay. Unit chapter number 5 is totally with the tenders and contracts, and now the rest 3 units, that is unit number 6, 7, and 8, are totally deals with the valuation. Okay, so tomorrow morning at 10 a.m. we are going to start a new chapter, chapter number 6. Okay, and I hope we will conclude this chapter in this week only. Okay, it's very small chapter, it's just definitions are there. Okay, so hope to conclude the syllabus again, maybe in the month of October we are going to finish it. Okay, anyone is having any doubt? If not, thank you for attending the lecture. I will take your leave for this particular time. Thank you, have a great day, and if you are having any doubt, then you can ask me at any time. Okay, bye bye.